Hello students, I am Sheikh Arvi, assistant teacher of Sani Guruji Nivas Vidyalaya Case. Students, you know about in previous video we studied sound, what is meant by sound, sound effect, frequency of sound and music. In this video we are studying about the sound generation by loudspeaker. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अजून आपण ध्वनी क्षेपकापासून ध्वनी निर्मिती कशी होती ती आपल्याला पाहिजे. यू नो दॅट साऊंड कॅन बी प्रोड्यूस युजिंग लाऊडस्पीकर. ध्वनी क्षेपापासून ही आवाजाची निर्मिती होते हे तुम्हाला माहीत आहे. द इंटरनल अरेंजमेंट in the loudspeaker is shown in the form of cross-sectional view in this figure 15.6. It consists of a permanent magnet. ध्वनी क्षेपकाची अंतर्गत रचना आडव्या छेदाच्या रूपात म्हणजेच क्रॉस सेक्शनमध्ये या आकृतीमध्ये दाखवलेली आहे. यामध्ये कायम चुंबक बसवलेला असतो ज्याला आपण परमनंट मॅग्नेट म्हणतो. A coil is wound around it, and if a current flows through this coil, it also generates magnetic field. यामध्ये कायम चुंबक बसवलेला असतो. त्याच्या भोवती गुंडाळलेल्या कुंतलातून म्हणजेच कॉइलतून विद्युत प्रवाह प्रवाहित झाल्यास काय होतं, त्यामुळे एक चुंबकीचे क्षेत्र तयार होतात. हे तुम्ही मागील पाठामध्ये आपण माहीत आहे. दिस यू हॅव लर्न इन अर्लियर चॅप्टर इन दिस बुक. याच पुस्तकातील मागील पाठामध्ये आपण शिकलेलो आहोत. यू मस्ट हॅव सीन दॅट इफ टू मॅग्नेट्स आर ब्रॉट नियर इच अदर दे मूव डिपेंडिंग ऑन देअर पोझिशन. दोन चुंबक एकमेकाजवळ आणल्यास त्यांच्या स्थितीनुसार त्यांची हालचाल होते हे तुम्ही पाहिलंच आहे मॅग्नेट या पाठामध्ये. In the same ways here, depending on the magnetic field created due to the coil moves back and forth. अशा प्रकारे इथे कुंतलाद्वारे म्हणजे कॉइलद्वारे निर्माण झालेल्या चुंबकीय क्षेत्रानुसार ते कॉइल मागे पुढे हलू लागते. हे कॉइलचे हलणे म्हणजेच त्यांची वारंवारिता आणि आयाम, त्यातून वाहणारा विद्युत प्रवाह. द फ्रिक्वेन्सी अँड ॲम्प्लिट्यूड ऑफ द मूवमेंट ऑफ द कॉइल डिपेंड्स ऑन द व्हेरिएशन इन करंट फ्लोईंग थ्रू द कॉइल. ॲज द कॉइल मूव्ज द कोनिकल स्क्रीन ऑफ द लाऊडस्पीकर विच इज अटॅच टू द कॉइल ऑल्सो मूव्ज बॅक अँड फोर्थ. म्हणजेच त्यांची वारंवारिता आणि आयाम, त्यातून वाहणारा विद्युत प्रवाह कशा प्रकारे बदलत आहे त्यावर अवलंबून असतं. याच कॉइलला जोडलेल्या ध्वनी क्षेपकाच्या पडद्याची मागे पुढे हालचाल होऊ लागते. वी हॅव सीन दॅट ड्यू टू बॅक अँड फोर्थ मोशन ऑफ द प्रॉंग्स ऑफ द ट्युनिंग फोर्क साऊंड वेव्ज आर प्रोड्यूस. यापूर्वी आपण पाहिलं आहे की नादकाठ्याच्या भुजांच्या मागे पुढे होणाऱ्या हालचालीमुळे हवेत ध्वनी तरंग निर्माण होतात. इन द सेम वे हिअर ड्यू टू बॅक अँड फोर्थ मोशन ऑफ द लाऊडस्पीकर अँड स्क्रीन साऊंड वेव्ज आर प्रोड्यूस इन इयर. ज्या प्रकारे नादकाठाच्या भुजांच्या मागे पुढे होणाऱ्या हालचालीमुळे हवेत ध्वनी तरंग निर्माण होतात, त्याच प्रकारे येथे ध्वनी क्षेपकाच्या पडद्याच्या मागे पुढे अशा होणाऱ्या हालचालीमुळे हवेत ध्वनी तरंग निर्माण होतात. यू कॅन फील दिस व्हायब्रेशन ऑफ द लाऊडस्पीकर स्क्रीन. ध्वनी निर्मिती करत असलेल्या एखाद्या ध्वनी क्षेपकाच्या पडद्याला हलकासा जर स्पर्श केला तर पडद्याच्या कंपनाचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. Where very loud sound can be produced by using a loudspeaker. Therefore, loudspeakers are used in public places.
Why the loudspeaker are used in public places? Because of the loud sound can be produced by loudspeaker. So, म्हणून सार्वजनिक ठिकाणी ध्वनिक्षेपकाचा वापर केला जातो का? तर ध्वनिक्षेपकाचा वापर करून खूप मोठ्या पातळीचा आवाज निर्माण केला जाऊ शकतो, म्हणून सार्वजनिक ठिकाणी ध्वनिक्षेपकाचा वापर केला जातो. Therefore, loudspeakers are used in public places. However, as we have learned last year, if sound level is around 100 decibels, the sound can be harmful to us. आपण मागील इथे शिकलो आहोत की ध्वनीची पातळी सुमारे 100 डेसिबलपेक्षा जास्त असेल तो ध्वनी आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. हे आपण या वर्ग 7मध्ये शिकलेलो आहोत. Therefore, although the loudspeaker can generate very loud sound, there must be limit on its loudness. म्हणून तर ध्वनिक्षेपकाची क्षमता जरी उच्च पातळीचा ध्वनी निर्माण करायची असली तरी त्यावर मर्यादा ठेवणं आवश्यक आहे. म्हणून तर आता सध्या रात्री 10 नंतर कोणत्याही प्रकारचं वाद्य किंवा लाऊडस्पीकर याच्यावर बंदी आहे, डॉल्बी सिस्टीमवर बंदी आहे. यामुळेच की या अति त्रासदायक ध्वनी वाजवण्यासाठी मर्यादा आहे, कारण त्याचं आपल्या कानाला जे हृदयाला ज्यांना बीपीचा त्रास आहे अशासाठी ते धोकादायक आहेत, म्हणून याच्यावर बंदी देण्यात आलेली आहे. नाऊ ट्राय दिस. हे तुम्हाला करून पाहिजे. काय करून पाहिजे आहे की ॲन ॲप may be available on cell phones to measure the loudness of sound in decibel. आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप आहे. तो ॲप घेऊन दुसऱ्या फोनचा किंवा स्पीकरचा किंवा घरी असलेल्या टेप रेकॉर्डरचा आवाजाचे तुम्हाला मोजमाप करायचे किती डेसिबलमध्ये आहे ते. विथ द हेल्प ऑफ युअर टीचर, use the app to measure the sound level of a sound from a loudspeaker at some public places. तुमच्या शिक्षकांची मदत घ्यायची आणि मोजायचं की समजा आपल्या शेजारी लग्न असेल, तिथं काही वाद्य वाजत असेल, मोठ्यानं वाद्य वाजत असेल, आपल्या घरच्यांना म्हाताऱ्यांना त्रास होत असेल किंवा जे बेबी पेशंटवाले त्यांना त्रास होत असेल, तर ते आधी लाऊडनेस मोजायचं आहे, ते आवाज मोजायचे ॲपद्वारे आणि मग त्यांना सांगायचं की पहा 100 किंवा 100च्या वर हा तुमचा आवाज आहे, त्यामुळे हे त्रासदायक आहे तुमच्यासाठी पण आहे आमच्यासाठी. अशा प्रकारे आपण ते सांगू शकतो, ते सिद्ध करून दाखवू शकतो ते ॲपमुळं साऊंड लेवल मोजून. Measure the sound level at different distances from the loudspeaker. Do you observe some relation between the distance from the loudspeaker and the sound level? आणि हेच आवाजाचं ध्वनी लेवल मोजत असताना आधी त्या ध्वनिक्षेपकाच्या जवळ जायचं, म्हणजे स्पीकरच्या किंवा टेप रेकॉर्डच्या जवळ जायचं, तिथं किती आहे पाहायचं, त्याच्यावरून थोडं लांब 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 होत होत त्या साऊंडची लेवल तुम्ही मोजायची आहे आणि त्याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे लाऊडस्पीकर आणि साऊंड लेवलचा काय संबंध आहे का? तर आहे. जर आपण लाऊडस्पीकरच्या जवळ जाऊ तर साऊंडचं लेवल वाढेल, जसं आपण दूर जाऊ तसं लाऊडस्पीकरचं लेवल कमी कमी होत चालेल दिसेल. ऑलवेज रिमेंबर, नेहमी लक्षात ठेवा, वी शूड टेक केअर दॅट अदर्स आर नॉट डिस्टर्ब व्हेन वी स्टडी साऊंड अँड इट्स प्रोडक्शन. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचे की ध्वनी आणि ध्वनी निर्मितीचा अभ्यास करताना निर्माण होणाऱ्या ध्वनीचा इतरांना त्रास होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. साऊंड पोल्युशन, दिस इज द वन टाईप ऑफ पोल्युशन. हे एक प्रदूषणाचा एक प्रकार आहे. साऊंड पोल्युशन इज अ मेजर कॉजेस अफेक्टिंग द एन्व्हायरमेंट अँड सोशल हेल्थ. हेन्स वी शूड फाइंड वेज टू अवॉइड साऊंड पोल्युशन. पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या व सामाजिक आरोग्य बिघडवणाऱ्या प्रमुख कारणामध्ये ध्वनी प्रदूषणाचा समावेश होतो. त्यामुळे ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.